नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर वेलकम टू PYQ क्लब. आज आपण पाहणार आहोत MPSC गॅझेटेड सर्व्हिसेस प्रिलिमिनरी एक्झामिनेशन 2021मध्ये विचारलेले जनरल सायन्स या विषयाचे PYQ ॲनालिसिस. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स. स्टेटमेंट ए आहे, ॲन ॲटम इज इलेक्ट्रिकली न्यूट्रल, आणि स्टेटमेंट बी आहे, द निगेटिव्ह चार्ज ऑन न्यूक्लियस इज इक्वल टू द टोटल निगेटिव्ह चार्ज ऑफ ऑल द ऑर्बिटिंग इलेक्ट्रॉन. तर मित्रांनो, इथे त्यांनी आपल्याला दोन गोष्टी विचारलेल्या. एक तर ॲटम जो असतो तो ॲटमवरती किती चार्ज आहे तो विचारलेला आहे, आणि दुसरं म्हणजे न्यूक्लियस म्हणजे ॲटमचा जो सेंट्रल पार्ट असतो न्यूक्लियस त्याच्यावरती काय चार्ज आहे तो विचारलेला आहे. आणि हे दोन्ही स्टेटमेंट फार इझी आहेत. जसं की आपला सर्वांना माहिती आहे, एक ॲटम आहे ए नावाचा, आणि त्याच्या जर ऑर्बिट करतात, ऑर्बिटमध्ये इलेक्ट्रॉन्स असतात. सपोज हा इलेक्ट्रॉन आहे, तर इलेक्ट्रॉनवरती निगेटिव्ह चार्ज असते, सर्वांना माहिती आहे आपल्याला. आणि ॲटमचे न्यूक्लियस जो असते, न्यूक्लियसमध्ये प्रोटॉन असतात आणि प्रोटॉनवरती पॉझिटिव्ह चार्ज असते. जर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इक्वल्स टू नंबर ऑफ प्रोटॉन असेल, म्हणजे निगेटिव्ह चार्ज आणि पॉझिटिव्ह चार्ज एकमेकाला कॅन्सल आउट करून हा न्यूट्रल किंवा झिरो चार्ज म्हणते, की आपण त्याला न्यूट्रल चार्ज असं म्हणतो. म्हणून स्टेटमेंट एक हे बरोबर आहे, आणि ॲटम इज इलेक्ट्रिकली न्यूट्रल. परंतु स्टेटमेंट दुसरं पाहूयात. द निगेटिव्ह चार्ज ऑन न्यूक्लियस, आणि म्हटलं की न्यूक्लियसमध्ये जो निगेटिव्ह चार्ज आहे तो इक्वल टू टोटल निगेटिव्ह चार्ज ऑफ ऑल द ऑर्बिटिंग इलेक्ट्रॉन्स. टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन जे ऑर्बिटमध्ये ॲटमला ऑर्बिट करतात ना, त्याच्या इक्वल असते काय, तर निगेटिव्ह चार्ज ऑन न्यूक्लियस असं म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, हे स्टेटमेंट चुकीचं आहे. का तर आपण पाहूयात. समजा हा ॲटमचा न्यूक्लियस आहे, आणि न्यूक्लियसमध्ये असतात तर प्रोटॉन असतात आणि न्यूट्रॉन असतात. तर मित्रांनो, न्यूट्रॉनवरती झिरो चार्ज असते, म्हणजे ते चार्जलेस असतात, आणि प्रोटॉनवरती पॉझिटिव्ह चार्ज असते. तर जो आता आपण जसं की आपल्याला माहिती आहे, जर न्यूक्लियसला झिरो चार्ज करायचा असेल तर जो प्रोटॉनचा चार्ज आहे त्याला कॅन्सल आउट करण्यासाठी निगेटिव्ह चार्ज प्रेझेंट पाहिजे. पण ॲटममध्ये आतमध्ये ॲटमच्या कसलाही निगेटिव्ह चार्ज नसतो, म्हणून न्यूक्लियस हमेशा पॉझिटिव्ह चार्ज असते. म्हणून हे स्टेटमेंट चुकीचं आहे, आणि याचं उत्तर येते ऑप्शन 3, ए करेक्ट, बी इनकरेक्ट. याचं एक्सप्लेनेशन इथं दिलं आहे. इच प्रोटॉन हॅज अ मास ऑफ 1 अँड अ पॉझिटिव्ह चार्ज. इच न्यूट्रॉन हॅज अ मास ऑफ 1 अँड नो चार्ज. न्यूट्रॉन हे चार्जलेस असतात. इच इलेक्ट्रॉन हॅज निग्लिजिबल मास अँड निगेटिव्ह चार्ज. इलेक्ट्रॉनमध्ये निगेटिव्ह चार्ज असते. आणि तुम्ही पाहू शकता, हा ॲटमचा न्यूक्लियस झाला, आणि ह्या ऑर्बिटमध्ये एक ऑर्बिट आहे, त्याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन आहेत, जसे की दाखवले आहेत. याच्यामध्ये हे प्रोटॉन आहे आणि हा न्यूट्रॉन आहे. न्यूट्रॉनमध्ये चार्जलेस असतात, प्रोटॉन पॉझिटिव्ह चार्ज असते, इलेक्ट्रॉन निगेटिव्ह चार्ज असते. तुम्ही आता हे वाचून घेऊ शकता. तर मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. पुढचा प्रश्न आहे, इफ डेन्सिटी ऑफ वॉटर इज 1000 kg पर मीटर क्यूब अँड डेन्सिटी ऑफ कॉपर इज 8.9 × 10⁻³ व्हॉट इज द रिलेटिव्ह डेन्सिटी ऑफ कॉपर. तर मित्रांनो, हा एकदम इझी क्वेश्चन आहे. आता आपण हा फॉर्म्युला वापरणार आहोत, रिलेटिव्ह डेन्सिटी. रिलेटिव्ह डेन्सिटी म्हणजे डेन्सिटी ऑफ मटेरियल ऑर सबस्टन्स अपॉन डेन्सिटी ऑफ वॉटर ऑर स्टँडर्ड फ्लुइड आपण ज्याला म्हणतो. आणि रिलेटिव्ह डेन्सिटीला स्पेसिफिक ग्रॅव्हिटी असंही म्हटलं जातं. तर आपल्याला क्वेश्चनमध्ये दिलेला आहे डेन्सिटी ऑफ कॉपर 8.9 × 10⁻³ आणि डेन्सिटी ऑफ वॉटर ही 1000 दिलेली आहे. म्हणून रिलेटिव्ह डेन्सिटी इज इक्वल टू 8.9 × 10⁻³ अपॉन 1000. हे 3 शून्याशी 3 शून्य कटले. रिलेटिव्ह डेन्सिटीचं उत्तर येते 8.9. मित्रांनो, हे दोन्ही सेम युनिट असल्यामुळे रिलेटिव्ह डेन्सिटी युनिटलेस येते. याचं ऑप्शन 1 8.9 उत्तर येते. तर मित्रांनो, आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. फाइंड द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू द फर्स्ट मीडियम इफ लाईट मूव्स थ्रू द फर्स्ट मीडियम विथ वेलॉसिटी 2 × 10⁸ मीटर/सेकंड विच चेंजेस टू 1.25 × 10⁸ मीटर/सेकंड इन सेकंड मीडियम. आपल्याला फर्स्ट मीडियमची व्हेलॉसिटी दिलेली आहे, सेकंड मीडियमची व्हेलॉसिटी दिलेली आहे, आणि रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काढा म्हणून विचारले आहे सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम. हा टर्म फार महत्त्वाचा आहे, सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम. तर मित्रांनो, तर आपण याचा फॉर्म्युला पाहूया. इथे दिलेला आहे
तुम्ही पाहू शकता, लेट द व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन मीडियम 1 be v1 and in medium 2 be v2 as shown in figure. The refractive index of second medium with respect to first medium 1 eta 2 is equal to the ratio of velocity of light in medium 1 to that of medium 2. म्हणजे सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम जर विचारलं असेल रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, तर व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन फर्स्ट मीडियम अपॉन व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन सेकंड मीडियम म्हणजे v1 अपॉन v2 चा रेशो घ्यायचा आहे आपल्याला. कधी जर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणजे इटा 2 विथ रिस्पेक्ट टू 1 विचारलं असेल तर मित्रांनो आता आपण इथं व्हॅल्यू पुट करूयात. 1 इटा 2 विथ रिस्पेक्ट टू 1 ची व्हॅल्यू येते v1 अपॉन v2, जिथं की v1 आहे 2 × 10⁻8 अपॉन 1.25 × 10⁻8. 10⁻8 कॅन्सल होते आणि 2ला 1.25 ने डिवाइड केलं तर याचं उत्तर येते 1.6. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3 1.6. आता तुम्ही हा लक्षात ठेवा, जर त्यांना आपल्याला विथ रिस्पेक्ट टू समजा असं विचारलं आहे क्वेश्चनमध्ये की रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द फर्स्ट मीडियम विथ रिस्पेक्ट टू सेकंड, तर मग हे उलटं होऊन जाईल, v2 वरती जाईल आणि v1 खाली येईल आणि हे जर लिहिताना 2 eta 1 हे असेल. तर तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे हा फॉर्म्युला, एकदम इझी आहे. आणि ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काय असते तर ते बघ, समजा या डायग्राममध्ये मीडियम 1 एअर आहे आणि इथे मीडियम 2 ग्लास आहे. जर मीडियम 1 हा व्हॅक्यूम झाला, सपोज मीडियम 1ला आपण व्हॅक्यूम घेतला, तर जो रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काढू आपण त्याला आपण ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणतो आणि त्याला या पद्धतीने शो केलं जातं. तर पुढचा प्रश्न आहे, व्हेन द टू सरफेसेस इन कॉन्टॅक्ट हॅव व्हेरी थिन लेअर ऑफ लुब्रिकंट इन बिटवीन देम इट इज नोन ॲज डॅश. तर हा फ्रिक्शन या टॉपिकवरचा क्वेश्चन आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे फ्रिक्शन टाईप ऑफ फ्रिक्शन तुम्हाला माहिती पाहिजे. आणि याचं उत्तर येते जसं की म्हटलं व्हेरी थिन लेअर ऑफ लुब्रिकंट. व्हेरी थिन म्हटल्यामुळं याचं उत्तर येते ग्रीझी फ्रिक्शन. तर इथे बघा, ग्रीझी फ्रिक्शन म्हणजे द फ्रिक्शन बिटवीन टू सरफेसेस कोटेड विथ थिन लेअर ऑफ ऑइल. रोलिंग फ्रिक्शन काय असते ते पाहूयात. द फोर्स रेजिस्टिंग द मोशन ऑफ अ रोलिंग बॉडी ऑन अ सरफेस इज नोन ॲज अ रोलिंग फ्रिक्शन ऑर रोलिंग. समजा हे उतार आहे आणि याच्यावरती एक चक्का असं रोटेट होत खाली जात आहे, तर हा जो फ्रिक्शन अप्लाय करेल त्याला आपण रोलिंग फ्रिक्शन म्हणतो. सॉलिड फ्रिक्शन पाहूया. सॉलिड फ्रिक्शन रेफर्स टू द friction that exists between two unlubricated surfaces. The two surfaces may be at rest or one surface may be moving while the other is at rest. म्हणजे दोन अनलुब्रिकेटेड सरफेसच्या मधले जे फ्रिक्शन असते त्याला आपण त्याला सॉलिड फ्रिक्शन म्हणतो. नंतर आता स्लायडिंग फ्रिक्शन रेफर्स टू द रेजिस्टन्स क्रिएटेड बाय एनी टू ऑब्जेक्ट्स व्हेन स्लायडिंग अगेन्स्ट इच अदर. This friction is also known as kinetic friction and is defined as a force that is needed to keep surface sliding along another surface. समजा हा एक ब्लॉक आहे आणि हा दुसरा ब्लॉक आहे. इकडे याला पी फोर्सने अप्लाय केलं, याला बी इकडे आपण पी फोर्सने. जेव्हा इथे ह्या ब्लॉक इकडे मूव्ह होईल आणि हा ब्लॉक इकडे मूव्ह होईल आणि या सरफेसच्या जो कॉन्टॅक्ट आहे इथे जर काही कसल्याही प्रकारचं आपण लुब्रिकेशन नाही वापरलं तर या फ्रिक्शनला आपण सॉलिड फ्रिक्शन असं म्हणतो. तर मित्रांनो पुढचा प्रश्न पाहूया. अ पर्सन कॅरिंग अ बॅग ऑफ टोटल मास 25 kg क्लाइम्स अप टू अ हाईट 5 meter in 30 seconds. How much power the man needs to carry the bag. तर मित्रांनो तुम्हाला हा एकदम सिम्पलचा न्यूमेरिकल दिलेला आहे. तर इथे तुम्हाला दोन फॉर्म्युले वापरावे लागणार आहेत. पॉवर, पहिला फॉर्म्युला आहे पॉवरचा, पॉवर इक्वल्स टू वर्क डन अपॉन टाईम. एक तर हा फॉर्म्युला आहे, दुसरा आहे एनर्जी अपॉन टाईम. आणि एनर्जी इक्वल्स टू असते कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. आणि आपल्या क्वेश्चनमध्ये व्हेलॉसिटी म्हणजे काय दिलेलं नाही म्हणून व्ही जर 0 पकडला तर एनर्जी इक्वल्स टू फक्त पोटेन्शियल एनर्जी येणार आहे, कारण की व्हेलॉसिटीचं काही मेन्शन नाही आहे. पोटेन्शियल एनर्जी आणि आपल्या सर्वांना माहिती आहे पोटेन्शियल एनर्जीचं फॉर्म्युला असते mgh. मास आपल्याला इथे दिलेला आहे 25 kg. ॲक्सिलरेशन ड्यू टू कॅव्हिटी mgh 9.81 असते आणि हाईट दिलेली आहे 5 मीटर. तर मित्रांनो आता पॉवर इज इक्वल टू एनर्जी अपॉन टाईम.
एनर्जी अपॉन टाइम. तर एनर्जी आहे 25 इंटू 9.81 इंटू 5 अपॉन टाईम दिलेला आहे 30 सेकंद 30. तर याचं उत्तर येते 40.81. तुम्ही याला सॉल्व कराल तर 40.83 हे उत्तर आहे. ऑप्शन 2 40.83. मित्रांनो पुढचा प्रश्न आहे, अ लेझर लाईट बीम ॲट मून टेक्स 2.5 सेकंड टू रिटर्न टू द अर्थ आफ्टर रिफ्लेक्शन ॲट द मून सरफेस. हाऊ मच इज द रेडियस ऑफ द लुनार ऑर्बिट अराउंड द सन. तर समजा ही आपली अर्थ आहे आणि हा मून आहे. तर हा जो ऑर्बिटमध्ये रिव्हॉल्व करते अर्थच्या अराउंडमध्ये, तर आपल्याला याची रेडियस विचारली आहे. हे जे डिस्टन्स विचारलं आहे आपल्याला हे काढायचं आहे. तर त्यांनी क्वेश्चनमध्ये असं म्हटलेलं आहे की लेझर लाईट बीम ॲट मून टेक्स 2.56 सेकंड टू रिटर्न टू द. म्हणजे अर्थ सरफेसमधून एक लेझर लाईट आपण चंद्राकडे म्हणजे मूनकडे टॉर्च केलेली आहे आणि तिला वापस यायला वापस यायला 2.5 सेकंद लागतं. म्हणजे जाऊन वापस यायला 2.5 सेकंद लागतात आणि आपल्याला फक्त हे डिस्टन्स काढायचं आहे. त्याच्यामुळे आपण फक्त जाताना किंवा फक्त येताना जे टाईम आहे तो म्हणजे t इज इक्वल टू 2.56 अपॉन 2. तर याचं उत्तर येते 1.28 सेकंद. तर इथे दिलेलं आहे डिस्टन्स इज इक्वल टू व्हेलॉसिटी इंटू टाईम आणि आता टाईम आपण काढलेला आहे. टाईम आहे 1.28 सेकंद आणि व्हेलॉसिटी म्हणजे बीम ऑफ लाईट आपण टॉर्च केला होता त्याकडे, म्हणून व्हेलॉसिटी ऑफ लाईट वापरली जाईल 3 इंटू 10⁻⁸ मीटर पर सेकंड. म्हणून डिस्टन्स किंवा रेडियस हे जे आहे व्हेलॉसिटी 3 इंटू 10⁸ इंटू 1.28. तर याने सॉल्व केलं त्याचं उत्तर येते 8 24 4 2 3 2 6 2 8 3 3.84 इंटू 10⁸. तर मित्रांनो 3.84 इंटू 10⁸ ऑप्शन 4 याचं उत्तर आहे आणि हे मीटरमध्ये राहील. तर आता आपण पुढचा प्रश्न, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं डिस्टन्स हा तो फॉर्म्युला इझी आहे पण तुम्हाला ही व्हेलॉसिटी ऑफ लाईटची जी स्टँडर्ड व्हॅल्यू आहे 3 इंटू 10⁸ मीटर पर सेकंड हे लक्षात ठेवायचं आहे. तर आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. विच ऑफ द फॉलोइंग सेल ऑर्गनेल इज नॉट बाउंडेड बाय मेम्ब्रेन. क्लोरोप्लास्ट, रायबोझोम, मायटोकॉन्ड्रिया आणि लायसोझोम. तर मित्रांनो याचं उत्तर रायबोझोम आहे. तर का, तर ते आपण पाहूयात. तर पहा, एक जो सेल असतो तो कशावरती आपण त्याला क्लासिफिकेशन किंवा डिवाइड करतो ते पाहूयात. एक सेल असते त्यामध्ये सेल मेम्ब्रेन असते, प्लाझ्मा मेम्ब्रेन, प्रोटोप्लाझम किंवा सायटोप्लाझम आणि न्यूक्लियस. तर प्रोटोप्लाझमचे 2 टाईप असतात, एक सायटोसोल असते आणि एक सेल ऑर्गनेल असते. तर आता सेल ऑर्गनेलमध्ये 2 वेगवेगळे प्रकार आहेत. एक असते नॉन मेम्ब्रेन बाउंड आणि एक असते मेम्ब्रेन बाउंड सेल ऑर्गनेल. तर आता नॉन मेम्ब्रेन बाउंड सेल ऑर्गनेल कोणते आहेत ते रायबोझोम, सेंट्रिओल्स, बेसल बॉडीज, मायक्रोट्युब्युल्स आणि मायक्रोफिलामेंट्स. आणि मेम्ब्रेन बाउंड सेल ऑर्गनेलमध्ये 2 प्रकार आहेत, सिंगल मेम्ब्रेन बाउंड आणि डबल मेम्ब्रेन बाउंड. तर हा जो एक्झाम्पल आहे मायटोकॉन्ड्रिया हा आहे डबल मेम्ब्रेन बाउंड सेल ऑर्गनेलचा आणि हे दोन्हीमध्ये असते, प्लांटमध्ये बी असते आणि ॲनिमलमध्ये बी असते. पण क्लोरोप्लास्ट जे एक्झाम्पल आहे ते फक्त प्लांटमध्ये प्रेझेंट असते. आणि सिंगल मेम्ब्रेन बाउंड सेल ऑर्गनेलचे एक्झाम्पल गोल्गी बॉडीज, रफ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम, स्मूथ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम, लायसोझोम, वॅक्युल्स आणि पेराक्सिझोम्स. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं इथं लायसोझोम्स आहेत आणि इथं रायबोझोम्स आहेत, तर हे कन्फ्यूज होऊ नका. तर याचं उत्तर ऑप्शन 2 रायबोझोम येते. तर पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. हू अमंग द फॉलोइंग सायंटिस्ट कॉइन द टर्म इकोलॉजी. तर मित्रांनो 2 टर्म आहेत, एक आहे इकोलॉजी आणि दुसरा टर्म आहे इकोसिस्टम. आणि हे दोन्ही टर्म आयोगानं 2-3 वेळा आतापर्यंत विचारलेले आहेत. तर इकोलॉजी हे टर्म अर्नेस्ट हेनरिक हेकल
अर्नेस्ट हेनरिच हेकल या शास्त्रज्ञाने काढलेला आहे. आणि इकोसिस्टम हा जो टर्म आहे याचा उल्लेख E.G. टास्ले या शास्त्रज्ञाने केलेला आहे, सर्वप्रथम ज्याने केलेला आहे त्याच्यामुळे. तर हे दोन्ही टर्म तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. E.G. टास्ले, इकोसिस्टम हा टर्म आहे, हे लक्षात ठेवा. इकोसिस्टम इथे याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, तुम्ही वाचू शकता. तर मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. विथ रिस्पेक्ट टू chromosomes in eukaryotic cells regarding DNA as genetic material, consider the following statement. Histones are small proteins associated with chromosomal DNA of eukaryotic cells. These proteins are rich in basic amino acids arginine and lysine. These proteins lack tryptophan. ठीक आहे. तर मित्रांनो, याच्यात आपण सोल्युशन पाहूयात. हे बघा, पहिले तर तुम्हाला हे माहीत पाहिजे की युकॅरियोटिक सेल काय असते. युकॅरियोटिक सेल्स हॅव अ न्यूक्लियस इन्क्लोज विदिन द न्यूक्लियर मेम्ब्रेन अँड फॉर्म लार्ज अँड कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिझम. प्रोटोजोआ, फंजाय, प्लांट्स अँड ॲनिमल्स ऑल आर युकॅरियोटिक सेल्स. आणि दुसरा टाईप असते प्रोकॅरियोटिक सेलचा. तर प्रोकॅरियोटिक सेलमध्ये न्यूक्लियस हा कसल्याही मेम्ब्रेनमध्ये बाउंड नसते, तो जो सायटोप्लाझम आपण ज्याला म्हणतो त्याच्यामध्येच फ्लोट करत राहते. आणि युकॅरियोटिक सेलमध्ये न्यूक्लियस हा न्यूक्लियर मेम्ब्रेनमध्ये बाउंड असते आणि ते जो फ्लूइड असते त्याला आपण न्यूक्लियोप्लाझम असं म्हणतो. तर मित्रांनो, पहिलं स्टेटमेंट बघा. DNA इज निगेटिव्हली चार्ज अँड हेल्ड विथ सम प्रोटीन्स दॅट हॅव पॉझिटिव्ह चार्जेस इन रिजन टर्म ॲज न्यूक्लियोइड. द DNA in nucleoid is organized in large loops held by proteins. In eukaryotes, this organization is much more complex. There is a set of positively charged basic proteins called histones. हे स्टेटमेंट इज करेक्ट. तर मित्रांनो, न्यूक्लियसमध्ये एक प्रोटीन असते त्याला आपण हिस्टोन्स असं म्हणतो. सेकंड स्टेटमेंट पाहूयात. प्रोटीन एक्वायर्स चार्ज डिपेंडिंग अपॉन द अबंडन्स ऑफ अमिनो ॲसिड रेसिड्यूज विथ चार्ज साइड चेंज. हिस्टोन्स आर रिच इन बेसिक अमिनो ॲसिड रेसिड्यूज लायसिन अँड अर्जिनाइन्स. हे आपल्याला क्वेश्चनमध्ये दिलेलं होतं, म्हणून स्टेटमेंट बी ही करेक्ट आहे. आता ट्रिप्टोफन इज an unusual amino acid in histone proteins and is not present in the major core histones. Thus, given its location in loop 1, it could potentially play a role in centromere specific functions of the family. And statement C is also correct. म्हणून याचं उत्तर all the above three statements are correct असं येते. जर तुम्हाला बायोलॉजी हार्ड जात असेल तर तुम्ही बेसिक जे NCERTचे लेक्चर्स आहेत ते करून घ्या, यूट्यूबवरून कोणाचेही पाहू शकतात, पण 100% करून घ्या. 7 दिवस जातील, पण तुमचे जे बायोचे 8 क्वेश्चन असतात ना, त्या 8 पैकी ॲटलिस्ट 6 लई आरामात बरोबर येतील, म्हणून तुम्ही हे पाहून घ्या. तर पुढचा प्रश्न पाहूयात. विच अमंग द फॉलोइंग इज नॉट इन्व्हॉल्व इन रेस्पिरेटरी प्रोसेस. तर हा क्वेश्चन आहे, म्हणजे टॉपिक आहे लाईफ प्रोसेस. हा एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे आपल्या एक्झामसाठी, लाईफ प्रोसेस. याच्यामध्ये जसे की डायजेशन येते, रेस्पिरेशन येते, ब्लड सर्क्युलेशन येते, एक्सक्रिशन येते, आणि अजून हे आपलं ब्रेनची जी प्रोसेस आहे ती एक येते. तर तुम्हाला हे सर्व प्रोसेसेस फार इम्पॉर्टंट आहेत आणि ते करायचे पण आहेत. तर मित्रांनो, याचं उत्तर येते ऑप्शन एक्स, कॅल्विन सायकल. तर आपण हे बघा, कॅल्विन सायकल ही फोटोसिंथेसिसमध्ये होते, आणि बाकीचे सायट्रिक ॲसिड सायकल, ग्लायकोलिसिस आणि इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन हे जे आहेत ते रेस्पिरेटरी प्रोसेसमध्ये होते, म्हणून कॅल्विन सायकल. आणि यामध्ये तुम्हाला अजून एक आहे, दुसरी सायकल एक इम्पॉर्टंट आहे, ती आहे क्रेब्स सायकल. ही एक तुम्हाला इम्पॉर्टंट आहे, तुम्ही याच्याबद्दल वाचून घ्या. आणि हे NCERTमध्ये दिलेलं आहे. तर पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. पोलिओ इज अ व्हायरल डिझीज. WHO एक्सटेंड फॅसिलिटीज टू मेम्बर नेशन्स टू फाईट अगेन्स्ट पोलिओ. स्टेटमेंट ए आहे, इट इज ॲक्यूट व्हायरल इन्फेक्शन कॉज बाय DNA व्हायरस. स्टेटमेंट बी आहे, पोलिओ मायलिटीज इज कॉमनली कॉल्ड ॲज पोलिओ. स्टेटमेंट 3 आहे, पल्स पोलिओ इम्युनायझेशन प्रोग्राम लॉन्च इन इंडिया इन 1995. आणि स्टेटमेंट डी आहे, नाव पोलिओ इज ऑलरेडी इरॅडिकेटेड फ्रॉम इंडिया. तर मित्रांनो, पहिलं स्टेटमेंट हे चुकीचं आहे, कारण की DNA नाही तर हा RNA व्हायरस आहे. आणि स्टेटमेंट बी, सी, डी बरोबर आहे. तर याचं उत्तर बी, सी, डी यायला पाहिजे, पण इथे ऑप्शन नसल्यामुळे हा प्रश्न आयोगाने कॅन्सल केलेला आहे. तुम्ही लक्षात ठेवू शकता, पोलिओ मायलिटीस हे पोलिओचं कॉमन नाव आहे.
नंतर पल्स पोलिओ इम्युनायझेशन प्रोग्राम हा 1995ला स्टार्ट केला होता सेंट्रल गव्हर्नमेंटने. आणि नाव पोलिओ इज इरेडिकेटेड फ्रॉम इंडिया. तर त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. इंडिया रिसीव्ड पोलिओ फ्री सर्टिफिकेशन फ्रॉम वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन ऑन 27 मार्च 2014. 2014 एक लक्षात ठेवा, कधी कधी डायरेक्टली विचारलं जाऊ शकते, बाकीचं तुम्ही वाचून घेऊ शकता. तर मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. विच गॅस्ट्रिक ज्युसेस आर सिक्रेटेड इन ह्युमन स्टमक? ऑप्शन ए आहे पेप्सिन अँड ट्रिप्सिन, ऑप्शन 2 आहे ट्रिप्सिन अँड HCl, ऑप्शन 3 आहे HCl अँड पेप्सिन, ऑप्शन 4 आहे ॲमेलोपेप्सिन अँड पेप्सिन. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन 3 HCl अँड पेप्सिन. Stomach secretes gastric juice which consists of renin, hydrochloric acid and pepsin. Hydrochloric acid म्हणजे HCl is responsible for providing acidic environment and activate pepsin. Pepsin is responsible for breaking down proteins into smaller peptides, and renin is responsible for digesting the milk protein casein into curd and is only found in newborns. तर पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. गिव्ह द सिक्वेन्स ऑफ ब्लड सर्क्युलेशन इन मॅमेलियन हार्ट. लेफ्ट ऑरिकल, राईट ऑरिकल, लेफ्ट व्हेंट्रिकल, राईट व्हेंट्रिकल. तर आपल्याला ब्लड सर्क्युलेशनची जी सिक्वेन्स आहे ती विचारलेली आहे आणि ती इथं दिलेली आहे. द ब्लड कम्स इन टू राईट आर्ट्रियम फ्रॉम द बॉडी, मूव्ज इन टू राईट व्हेंट्रिकल, म्हणजे राईट आर्ट्रियम टू राईट व्हेंट्रिकल, and is pushed into pulmonary arteries in the lungs. After picking up oxygen, the blood travels back to the heart through the pulmonary veins into the left atrium. सगळ्यात पहिले ब्लड कुठून येते? लंग्सपासून येते लेफ्ट आर्ट्रियम, आणि लेफ्ट आर्ट्रियममधून परत जाते लेफ्ट व्हेंट्रिकल, आणि लेफ्ट व्हेंट्रिकलमधून परत जाते राईट आर्ट्रियम. अशा पद्धतीने ब्लड सर्क्युलेशन होत राहते. तर मित्रांनो, तुम्हाला मी परत एकदा सांगतो, लाईफ प्रोसेसेस हा जो चॅप्टर आहे हा फार इम्पॉर्टंट चॅप्टर. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन 3 लेफ्ट ऑरिकल टू राईट व्हेंट्रिकल, राईट ऑरिकल टू राईट व्हेंट्रिकल आणि नंतर लेफ्ट ऑरिकल टू लेफ्ट व्हेंट्रिकल, म्हणून BDAC हे याचं उत्तर आहे. तर तुम्ही लाईफ प्रोसेसेस हा चॅप्टर चांगला करून घ्या. यावरती दरवर्षी बघा रेस्पिरेशन वरती परत एकदा क्वेश्चन आलेला आहे. विच वन ऑफ द फॉलोइंग इज नॉट अन इंटरमिडिएट स्टेप इन रेस्पिरेशन? तर ऑप्शन 1 आहे ग्लुकोज 6 फॉस्फेट, नंतर आहे फ्रुक्टोज 1,6 डायफॉस्फेट टू फ्रुक्टोज 6 फॉस्फेट, थर्ड ऑप्शन आहे फ्रुक्टोज 6 फॉस्फेट टू फ्रुक्टोज 1,6 फॉस्फेट, आणि 1,3 डायPGA टू 3PGA. तर मित्रांनो, याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे ते, आणि याचं उत्तर आहे आन्सर 2 फ्रुक्टोज 1,6 डायफॉस्फेट टू फ्रुक्टोज 6 फॉस्फेट. तर जे रेस्पिरेशनमध्ये वेगवेगळे प्रोसेस आहेत, त्याचे क्रेब्स सायकल जी आहे ती रेस्पिरेशनमध्ये होते, आणि दुसरी कॅल्विन सायकल जी आहे ती फोटोसिंथेसिसमध्ये होते. ही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. The reaction of cellular respiration can be classified into 3 main steps and an intermediate step. In absence of oxygen, the pyruvic acid will undergo anaerobic respiration, which converts into ethanol, carbon dioxide, and energy. Krebs cycle is an important feature of all living cells in respiration, which is related to the liberation of metabolic energy known as ATP. Oxidative phosphorylation oxidative phosphorylation consists of two parts: the electron transport chain म्हणजे ETC and chemiosmosis. It is this final stage that produces the bulk of ATP in the respiration process. तर मित्रांनो, आता पुढच्या क्वेश्चनकडे जाऊयात. इन कॅल्शियम ऑक्साईड CaO so as to achieve the stable octet. तर त्यांना आपल्याला विचारलं की स्टेबल ऑक्टेट अचीव्ह करण्यासाठी काय करावं लागेल? तर ऑप्शन 1 आहे कॅल्शियम ॲटम ट्रान्सफर इट्स 2 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स टू द सेम ऑक्सिजन ॲटम. कॅल्शियम ॲटम ट्रान्सफर इट्स 1 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन टू द सेम ऑक्सिजन ॲटम. ऑक्सिजन ॲटम ट्रान्सफर इट्स 2 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स टू द सेम कॅल्शियम ॲटम, अँड ऑक्सिजन ॲटम ट्रान्सफर इट्स 1 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन टू द सेम कॅल्शियम ॲटम. तर मित्रांनो, CaO कॅल्शियम. तर आपण याचं उत्तर येते ऑप्शन ए कॅल्शियम ॲटम ट्रान्सफर इज 2 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स टू द सेम ऑक्सिजन ॲटम. तर हे कसं, तर ते आपण आता पाहूया. आता हे इथे तुम्ही पाहू शकता, कॅल्शियम ॲटम हॅज ॲटॉमिक नंबर 20, विच मीन्स अ न्यूट्रल कॅल्शियम ॲटम कन्सिस्ट ऑफ 20 प्रोटॉन्स अँड 20 इलेक्ट्रॉन्स. नाउ इलेक्ट्रॉन्स पर शेल कॅन बी डिस्ट्रीब्युटेड ॲज 2882. तर हे इलेक्ट्रॉन डिस्ट्रीब्युशनचा जो रूल आहे त्यानुसार आपण म्हणतो ना की 1s2 2s2 हे जे डिस्ट्रीब्युशन ऑफ इलेक्ट्रॉन आपण केलं जातं त्या रूलनुसार पहिल्या ऑर्बिटमध्ये 2 असतात, दुसऱ्या ऑर्बिटमध्ये 8, तिसऱ्या ऑर्बिटमध्ये 8 आणि चौथ्या ऑर्बिटमध्ये 2.
the outermost shell has 2 electrons. Because of the octet rule, the calcium atom will easily donate its 2 electrons to the oxygen atom. म्हणजे एक आता ऑक्टेट रूल काय सांगते, तर ऑक्टेट रूल असं सांगते की एक तर जो इलेक्ट्रॉन असते आउटरमोस्ट शेलमध्ये किंवा आउटरमोस्ट ऑर्बिटमध्ये, तो एक तर 0 व्हायला पाहिजे किंवा 8 जर खालच्या साईडचे ॲटम असेल, एलिमेंट असेल आणि वरच्या साईडला असेल तर तो कधी कधी 18 सुद्धा व्हायला पाहतात. आणि आपल्या याच्यामध्ये फायनल किंवा आउटर शेलमध्ये 2 इलेक्ट्रॉन आहेत, तर याला 0 होणं इझी आहे इन्स्टेड की 8 होणं. 8 होण्यासाठी याला 6 लागणार आहेत आणि पण 0 होण्यासाठी याला फक्त 2 द्यावे लागणार आहेत, म्हणजे -2 करावं लागेल. म्हणजेच इथे बघा, कॅल्शियम ॲटमने जेव्हा 2 इलेक्ट्रॉन हे ऑक्सिजनला दिले तर ऑक्सिजनची सुद्धा ऑक्टेट पूर्ण होते. 1 2 3 4 5 6 7 आणि 8 इथे तुम्ही पाहू शकता. म्हणून या क्वेश्चनचं उत्तर येते कॅल्शियम ॲटम ट्रान्सफर इज 2 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स टू द सेम ऑक्सिजन ॲटम. तर पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. 32 ग्राम ऑफ मिथेन, मिथेनचं मोलार मास दिले 16 ग्राम पर मोल, इज मिक्स विथ 192 ग्राम ऑफ ऑक्सिजन, मोलार मास 32 ग्राम पर मोल. प्रिझ्युमिंग दॅट दिस गॅसेस डू नॉट रिॲक्ट विथ इच अदर, व्हॉट इज द मोल फ्रॅक्शन ऑफ मिथेन. तर यानं म्हटले की 32 ग्राम ऑफ मिथेन CH4 रिॲक्ट्स काय म्हणते इज मिक्स विथ 192 ग्राम ऑफ ऑक्सिजन. तर ऑक्सिजनचं मोलार मास आहे 32 आणि मिथेनचं मोलार मास आहे 16 आणि हे दोन्ही मिक्स केले आहेत, पण याचं रिॲक्शन होणार नाही कारण की तुम्ही म्हटलं की गॅसेस डू नॉट रिॲक्ट विथ इच अदर. आणि नंतर विचारलं व्हॉट इज द मोल फ्रॅक्शन ऑफ मिथेन. मिथेनचा मोल फ्रॅक्शन काढण्यासाठी तुम्हाला मिथेनचे इंडिव्हिज्युअल मोल काढावं लागेल, ऑक्सिजनचे इंडिव्हिज्युअल मोल काढावं लागेल. आणि मिथेन आणि नंबर ऑफ मोल्स जे असते ते असते इक्वल्स टू वेट ऑफ मॉलिक्यूल और कंपाउंड अपॉन मोलार मास. नंबर ऑफ मोल्स ऑफ CH4 म्हणजे मिथेनचे असतील 32 ग्राम अपॉन 16 इज इक्वल टू 2 मोल्स ऑफ मिथेन. आणि ऑक्सिजनचे जर आपण नंबर ऑफ मोल्स काढले तर 192 ग्राम अपॉन याचं मोलर मास दिलेलं आहे आपल्याला 32 आणि याला सॉल्व केलं त्याचं उत्तर येते 6. तर आपल्याकडे टोटल किती मोल्स झाले, टोटल मोल्स झाले तर दोन्हीची ॲडिशन करायची, 2 + 6 8. आणि आता आपल्याला विचारलं आहे व्हॉट इज द मोल फ्रॅक्शन ऑफ मिथेन. मिथेनचं मोल फ्रॅक्शन, मिथेनचं किती मोल आहे 2, टोटल किती आहे 8, 2/8 म्हणजे 0.25. हे याचं उत्तर येते 0.25. तुम्हाला हा फॉर्म्युला फार इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. नंबर ऑफ मोल इज इक्वल टू वेट ऑफ मॉलिक्यूल और कंपाउंड अपॉन मोलार मास. इथे याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. पुढचा प्रश्न आहे विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट्स आर करेक्ट. डायमंड इज अ नॉन कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. ग्रॅफाइट हॅज अ 2-dimensional sheet like structure. ग्रॅफाइट कंडक्ट्स इलेक्ट्रिसिटी. डायमंड इज यूज्ड फॉर रॉकिंग. तर मित्रांनो हा क्वेश्चन आहे एलोट्रोप्स ऑफ कार्बन. तर कार्बनचे 3 एलोट्रोप्स आहेत, एक असते ग्रॅफाइट, एक असते ग्रॅफीन आणि एक असते डायमंड. आणि याचं चारही ऑप्शन 1 ऑल ऑफ द अबव्ह आर करेक्ट. डायमंड इज अ नॉन कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी, पण ग्रेफाइट इज अ कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, तुम्ही वाचून घेऊ शकता. हा एकदम इझी क्वेश्चन आहे, वाचलं की डायरेक्ट करून जाईल. विच हॅज मॅक्झिमम आयोनायझेशन एनर्जी Mg, Mg+, Mg2+ आणि ऑल ऑफ द अबव्ह. तर मित्रांनो सर्वात आधी की आयोनायझेशन एनर्जी काय असते तर हे समजूया. द एनर्जी नीडेड टू रिमूव्ह 1 or more electrons from a neutral atom to form a positively charged ion is a physical property that influences the chemical behavior of the atom. म्हणजे समजा हा मॅग्नेशियम ॲटम आहे आणि याच्या एका आउटर सेलमध्ये समजा काही इलेक्ट्रॉन आहेत, 1 आहे 2 आहे 3 आहे. तर एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव्ह इलेक्ट्रॉन्स 1 electron or more electrons from neutral atom to form positively charged ion. समजा तुम्हाला Mg+ हे कंपाऊंड बनवायचं असेल तर तुम्हाला मॅग्नेशियम ॲटममधून 1 इलेक्ट्रॉन काढावं लागेल आणि
तर तो इलेक्ट्रॉन काढण्यासाठी जी एनर्जी लागते आपण त्याला आयोनायझेशन एनर्जी असं म्हटलं जातं. आता बघा, द आयोनायझेशन एनर्जी इज डिफरंट फॉर इलेक्ट्रॉन्स ऑफ डिफरंट ॲटॉमिक अँड मॉलिक्युलर ऑर्बिट. म्हणजे प्रत्येक ऑर्बिट जसे की 1s 2s 2p 3s हे जे विविध प्रकारचे शेल्स आहेत, तर प्रत्येक शेलमध्ये जो इलेक्ट्रॉन असेल त्याची आयोनायझेशन एनर्जी वेगवेगळी असते. तर आता तुम्ही पाहूया, द बिलो गिवन फिगर डिपिक्ट द व्हेरियस आयोनायझेशन एनर्जीज ऑफ magnesium atom. It is visible that second ionization energy of magnesium is larger than the first because it always takes more energy to remove an electron from positively charged ion than from a neutral atom. त्याचं असं म्हणणं आलं की मॅग्नेशियम हा जो की न्यूट्रल ॲटम आहे याच्यामधून इलेक्ट्रॉन काढणं इझी आहे कम्पेअर्ड टू मॅग्नेशियम प्लस कंपाऊंड, आणि याच्याहीपेक्षा हार्ड असेल मॅग्नेशियम 2 पॉझिटिव्ह. म्हणून हेच द करेक्ट आन्सर इज Mg2+. इट हॅज द मॅक्सिमम आयोनायझेशन एनर्जी. म्हणजे न्यूट्रल ॲटममधून इलेक्ट्रॉन काढणं इझी आहे, इझी असल्यामुळे कमी आयोनायझेशन एनर्जी. Mg+मधून काढणं Mgच्या कम्पेअरमध्ये हार्ड आहे, पण Mg2+च्या कम्पेअरमध्ये इझी आहे. म्हणून याला सपोज आपण मीडियम लागते आणि सर्वात जास्त आयोनायझेशन एनर्जी Mg2+ला लागणार आहे आपल्याला. तर मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. द केमिकल रिॲक्शन रेट्स जनरली, ऑप्शन ए आहे आर कॉन्स्टंट थ्रू आउट द रिॲक्शन, ऑप्शन 2 आहे आर स्लो ॲट द बिगिनिंग अँड इन्क्रीजेस विथ टाईम, ऑप्शन 3 आहे आर ग्रेटर ॲट द बिगिनिंग ऑफ रिॲक्शन अँड डिक्रीजेस विथ टाईम, आणि ऑप्शन 4 आहे नो सच जनरल असे कॅरी. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन 3. तर का, तर समजा कंपाऊंड ए रिॲक्ट्स विथ कंपाऊंड बी आणि फॉर्म्स कंपाऊंड सी. तर जेव्हा कंपाऊंड ए आणि कंपाऊंड बी एकमेकांसोबत रिॲक्ट होतात तर स्टार्टिंगला की हे कंप्लीट क्वांटिटीमध्ये प्रेझेंट असतात, पण जसं जसं रिॲक्शन फॉरवर्ड म्हणजे कंपाऊंड सी फॉर्म होते तसं एचं कंपाऊंड कमी होत जाईल, बीचाही कंपाऊंड कमी होत जाईल, म्हणजे दोन्हीचा मास कमी कमी होत जाईल. तर दोन्हीचं जसं जसं मास कमी होत जाईल तसं तसं त्याचा रेट ऑफ रिॲक्शन पण कमी होत जाईल. म्हणून केमिकल रिॲक्शन रेट्स जनरली आर ग्रेटर ॲट द बिगिनिंग ऑफ रिॲक्शन अँड डिक्रीजेस विथ टाईम. तर इथं याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला दिलेलं आहे. As per law of mass action, the chemical reaction rate is directly proportional to the concentration of reactants. This implies that the chemical reaction rate increases with the increase in concentration and decreases with the decrease in concentration of reactants. तर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. द माइल्डेस्ट रिड्युसिंग एजंट विच reduces only carbonyl group in presence of nitrocarboxyl double bond and ester group is. तर हा सर्व फॅक्च्युअल क्वेश्चन आहे, NCERT मध्ये जशा तसं दिलेला आहे. तर याचं उत्तर येते ऑप्शन 3 सोडियम NaBH4. सोडियम बोरोहायड्राइड NaBH4 आपण म्हणतो इज अ व्हाईट इनऑर्गॅनिक कंपाऊंड अँड सिम्स व्हाईट इन कलर. Because NaBH4 has the property of reducing agent, its main use is as a reducing agent for the carbonyl group in presence of nitrocarboxyl double bond and ester group. It is very effective for the reduction of aldehydes and ketones to alcohol. म्हणजे अल्डिहाइड टू अल्कोहोल आणि कीटोन्स टू अल्कोहोल रिडक्शन करण्यासाठी सोडियम बोरोहायड्राइड वापरलं जातं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सर्व 20 क्वेश्चनचं सोल्युशन पाहिलेलं आहे. तर मी तुम्हाला अजून परत एकदा सांगतो की फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये मार्क्स मिळवणं फार सोपं आहे, कारण की फार कमी टॉपिक्स आहेत की त्याच्यावरती वारंवार म्हणजे फ्रिक्वेंटली क्वेश्चन रिपीट करत राहते. आणि बायोमध्ये स्कोअर करणं इझी आहे, पण सिलेबस भरपूर आहे, स्कोप भरपूर आहे पण वाचण्यासाठी. तर त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की आधी फिजिक्स केमिस्ट्री चांगल्या पद्धतीने करून घ्या. फिजिक्समध्ये तर मोस्टली न्यूमेरिकल जे PYQमध्ये जे विचारले आहे ते तुम्ही एक फॉर्मली माहिती करून घ्या सर्वजण, एका कागदावरती लिहून काढा आणि त्याला वारंवार रिव्हिजन करा. केमिस्ट्रीमध्ये एक तर नॉर्मॅलिटी, मोलॅरिटी, नंबर ऑफ मोल्स वगैरे काय असते यावरती आयोगाचा खूप जास्त फोकस असतो. आणि अशा प्रकारे आपण इथे थांबूया. धन्यवाद.